नमस्कार, लोकसत्ता लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. विश्वचषकात अतिशय महत्त्वाच्या क्षणी आपण येऊन ठेपलो आहे. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया हा सामना कसा असेल आणि याबाबतीत आपण थेट जाणार आहोत. चंद्रेश नारायणन वरिष्ठ पत्रकार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण आता बोलणार आहोत. नमस्कार सर. धन्यवाद. तर भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया ही लढत जी आता होते, म्हणजे आपण आधीचे सर्व सामने जिंकलो आहे, पण आता अतिशय महत्त्वाचा क्षण आहे, महत्त्वाचा सामना आहे आणि आता आपण ऑस्ट्रेलिया विरुद्ध खेळणार आहोत. म्हणजे आता खरं असं म्हणता येईल की वो घडी आ गई म्हणता येईल. कारण तुम्ही बघा का भारताचं जे कामगिरी आहे आतापर्यंत जे वर्ल्ड कपमध्ये झालं आहे, त्यांनी सगळे मॅच जिंकले आहे. ऑस्ट्रेलिया तुम्ही बघा, ते न्यूझीलंड विरुद्ध हारलं आहे. आणि तुम्ही बघा, ऑस्ट्रेलियाचं जे संघ आहे ते एक कम्प्लीट पॅकेज आहे. त्यांच्याकडे फक्त एकच प्रॉब्लेम आहे, त्यांच्याकडे एक क्वालिटी स्पिनर नाही आहे. आणि भारताकडे ते क्वालिटी स्पिनर दोन आहे वन डे क्रिकेटसाठी. आणि तुम्ही बघा, त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते एक असा एक ॲस्पेक्ट आहे गेमचा, ज्याच्यामध्ये तुम्ही सांगू शकतात की भारताचा गडी आली. पण आत्ता तुम्ही बघा, ते डू ऑर डॉय मॅच आहे. आणि ऑस्ट्रेलिया जे आहे ते एक चांगले फॉर्म मोमेंटम आणि एक कम्प्लीट पॅकेज आहे, म्हणून मला असं वाटतं की ऑस्ट्रेलिया हा मॅच जिंकणार आणि ते फायनलमध्ये नक्कीच जाणार. म्हणजे हा आत्ताचा जो सामना होतो आहे त्यामध्ये दोन्ही बाजूनी आतापर्यंत असं मानलं जात होतं की पूर्ण स्पर्धेमध्ये त्यांची जी सलामीवीर जोडी आहे डेव्हिड वॉर्नर एरॉन फिंच ही अतिशय घातक मानली जाते, पण त्यांचा घातकपणा आतापर्यंत तसा दिसून आलेला नाही आहे. तर तो कितीपर्यंत या विषयाचा आपल्या या सामन्यात घातक ते खूपच इंटरेस्टिंग फॅक्टर होणार आहे ह्या मॅचमध्ये. कारण तुम्ही बघा की आत्तापर्यंत भारताचे जे बॉलर्स आहेत त्यांना कुणी असं काही प्रेशरवर टाकलं नाही आहे. दोनदा टाकलं होतं, एकदा आयर्लंडनी फास्ट बॉलर्सवर आणि झिम्बाब्वेनी स्पिनर्सवर. एकत्र कुणी पूर्ण बॉलिंग अटॅकवर प्रेशर टाकलं नाही आहे. आणि हा मॅच असा आहे की जिथे तुम्ही बघा की डेव्हिड वॉर्नर आणि एरन फिंच ते प्रेशर टाकेल भारताच्या बॉलर्सवर, तर आम्ही कसे रिॲक्ट करू त्याच्यावर सगळे निर्भर आहे. कारण हे दोघं असे आहे की ते स्टार्ट घेतात आणि एक पटकन रन बनवतात, म्हणून ते प्रेशरवर टाकतात ऑपोजिंग बॉलर्सला. मला असं वाटतं हे जे कॉन्टेस्ट असणार तेच डिफायनिंग कॉन्टेस्ट असणार या मॅचचं. आणि पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात शेन वॉटसन आपण बघितलं होतं की वहाब रियाज त्याला बाउन्सरवर बाउन्सर देत होता आणि तो सरळ त्याच्या तोंडावरती जो चेंडू होता त्याला ते जमतच नव्हतं. मग याचा आपण त्याच्यातून काहीतरी शिकलं पाहिजे का की आपल्या मोहम्मद शमीने तसेच बाउन्सर टाकून त्यांना तंगवणं हे त्यांना आपल्याला जमेल का? मोहम्मद शमीही नाही, तुम्ही बघा उमेश यादव आणि मोहित शर्मा हे दोघी वेगवान गोलंदाज आहेत, त्यांना पण असंच बॉलिंग करून शेन वॉटसनही नाही. तुम्ही बघा ते मायकल क्लार्क पण चांगलं खेळत नव्हता ते बॉल. म्हणून मला असं वाटतं की हे जे वेपन आहे शॉर्ट बॉलचं ते आपल्याला सगळ्यांबरोबर वापरायचं. तुम्ही बघा ते मागच्या मॅचमध्ये पण त्यांनी चांगलं टाकलं आहे हे तिघांनी. म्हणून मला असं वाटतं की शॉर्ट बॉल एक खूपच स्ट्रॉंग वेपन असणार या मॅचमध्ये. आणि नक्कीच हा सामना अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे नाणेफेक कोण जिंकतं यावरती आपलं देखील तितकं थोडंफार तरी भविष्य आपलं अवलंबून असेल असं म्हटलं तरी चालेल. कारण मग धोनी आपला हा तिकडे लकी चॅम्प आहे असं म्हणतो, तर नाणेफेक जर समजा धोनीने जिंकला तर त्यांनी काय घ्यावं पाहिजे? मला असं वाटतं की पहिल्यांदा आपल्याला बॅटिंग करायचं, आपण रन टाकलं बोर्डवर त्याच्यानंतर जे प्रेशर आहे चेसचं ते ऑस्ट्रेलियावर असेल. ते होस्ट आहे, त्यांना फायनलमध्ये जायचं, प्रेशर आहे, होम फॅन्सचं प्रेशर आहे. भारतावर प्रेशर काय आहे की तुम्ही जिंकायचं, तुम्ही कप देऊन यायचं नाही, हे प्रेशर आहे आपल्यावर. आपला जे आहे आपला देश पूर्ण देश त्यांच्या मागे असणार. पण तुम्ही बघा त्या दिवशी त्या ग्राउंडवर प्रेशर जे असतात ते ऑस्ट्रेलियावर असणार, भारतावर असणार. कारण ऑस्ट्रेलिया फेवरेट आहे, भारत फेवरेट नाही. म्हणून मला असं वाटतं की नॉकआउट मॅचमध्ये पहिला बॅटिंग करून रन टाकायचं बोर्डवर आणि त्यांच्यावर प्रेशर टाकायचं. आता तुम्ही करा, आम्ही 300 केलं, तुम्ही आता चेस करून दाखवा. तुम्ही चेस करून दाखवलं तर तुम्ही चॅम्पियन. जर तुम्ही चेस करणार नाही तर तुमच्यावर प्रेशर, तुम्ही चेस करणार नाही, तुम्ही फायनलवर जाणार नाही. मला असं वाटतं की पहिल्यांदा बॅटिंग करून त्यांच्यावर प्रेशर टाकायचं. म्हणजे हा अतिशय योग्य मुद्दा चंद्रेश नारायण यांनी मांडलेला आहे की तुम्ही चेस करून दाखवा. कारण की पाकिस्तान विरुद्धच्या लढतीत 213 चेस करताना देखील त्यांच्या नाकी नऊ आले होते. जर भारतीय संघाने 250 वर 300 पर्यंतचा टार्गेट जर त्यांना दिला आणि यांनी जर चेस करून दाखवलं तर ते खरे चॅम्पियन, नाहीतर टीम इंडिया हा सामना देखील मारून पुन्हा एकदा विश्वचषकाच्या अंतिम सामन्यामध्ये धडक मारेल. आणि अशीच आशा आपण ठेवूया. तोपर्यंत पाहत रहा लोकसत्ता लाईव्ह.